नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करते। प्रत्येकाकडे ना तोंडलीची भाजी ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने होत असते। तसंच मी आज माझ्या घरात माझ्याकडे जशी बनते तशी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर मग बघूया आज तोंडलीची भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने। ही पाव किलो तोंडली आहे। ही आपण स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतली आहे। तिच्यात थोडासा चिकटपणा असतो, तो निघून जातो। मी तुम्हाला ती कट कशी करायची ना ती दाखवते। तिचा पुढचा आणि मागचा भाग थोडा कट करायचा आणि जरा बारीकच चिरायची। जेवढी तुम्ही बारीक चिराल ना तेवढी पटकन शिजते, कारण आपल्याला ती फक्त तेलातच शिजवायची आहे। अगदी अशी बारीक चिरायची। ही तोंडली आपण सगळी चिरून ठेवली। आता आपल्याला लागणार आहे तिच्यासाठी एक वाटण। 1 वाटी खोबरं, ओलं खोबरं आहे हे, 3-4 मिरच्या आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या। हे सगळं मिश्रण आपण वाटून घेणार आहोत। चला, आपलं वाटण झालंय। आता भाजी करायला घेऊया। आता आपण गॅस चालू करूया। कढई तापली ना की त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकूया। तेल चांगलं कडकडीत गरम झालंय। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। पहिल्यांदा थोडासा हिंग, चिमूटभर हिंग, 4-5 कढीपत्ता, आपलं जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ना ते आता आपण त्यात घालणार आहोत। तोंडलीच्या भाजीत ना पाणी घालायचं नसतं, तिला फक्त तेलावरच होऊ द्यायची। 1 टीस्पून हळद, आता आपण आपली चिरलेली जी तोंडली आहे ती त्यात घालूया। तोंडलीमध्ये मीठ नंतर घालणार आहोत। जरा 1-2 वाफ झाली की मग मीठ घालू, कारण तिचा जो हिरवा रंग असतो ना तो कमी होतो, म्हणून तो टिकून राहण्याकरता आपल्याला मीठ नंतर घालायचं आहे। आता आपण तिला थोडंसं झाकण लावून 1-2 वाफ घेऊया। बघूया 7-8 मिनिटं झाली आहे, आपली भाजी तयार झाली आहे। आता मीठ टाकायला हरकत नाही। चला तर आता मीठ टाकलंय, जरा 1 वाफ येऊ देत। भाजी आपली तयार। आता आपण तिच्यात कोथिंबीर टाकून घेऊया। आपली भाजी तयार झाली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि आता ती सर्व करायला घेऊया। बघितलं ना किती झटपट झाली ही भाजी। तुम्ही पण नक्की बनवून बघा। अशाच नवनवीन रेसिपी बघण्याकरता तुम्ही नक्की बघा रुचकर मेजवानी।